हॅलो एवरीवन, वेलकम टू बी एस सी ॲग्री स्टडी गाईड. सो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत बी एस सी ॲग्री किंवा बी एस सी ॲग्रीच्या तत्सम जे संलग्न कोर्सेस आहेत त्या कोर्सेसला फर्स्ट सेमेस्टरसाठी जी ऑनलाईन प्रॅक्टिकल परीक्षा होईल ती कशाप्रकारे होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणकोणते चान्सेस आहेत प्रॅक्टिकलसाठी, परीक्षेचं पॅटर्न येण्यासाठी. त्याचप्रमाणे आपण एक डेमोसुद्धा पाहणार आहोत की कृषी पदवीसाठी अशा प्रकारे ही प्रॅक्टिकल परीक्षा गुगल फॉर्मवरती सुद्धा येऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती होईल की प्रत्येक टप्प्यावरती कोणती गोष्ट महत्त्वाची आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करूया आणि पाहूयात प्रॅक्टिकल परीक्षेसाठी कोणता पॅटर्न असू शकतो. तर प्रॅक्टिकल एक्झामसाठी पॅटर्न असू शकतो, पहा, परीक्षेमध्ये स्पॉटिंग आयडेंटिफिकेशन विचारलं जाऊ शकतं. त्यामध्ये 10 स्पॉट्स विचारले जाऊ शकतात आणि त्यासाठी 2 मार्क्ससाठी 1, अशा प्रकारे 20 मार्क्ससाठी स्पॉटिंग विचारलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे दुसरा प्रश्न येऊ शकतो मॅच द पेअरसाठी, त्यासाठी 5 मार्क्ससाठी मॅच द पेअर्स विचारलं जाऊ शकतात, एक पेअरसाठी 1 मार्क्स. त्याचप्रमाणे फिल इन द ब्लँकसाठी 5 मार्क्ससाठी क्वेश्चन येऊ शकतो, तसेच ट्रू ऑर फॉल्स यासाठीसुद्धा 5 मार्क्ससाठी प्रश्न येऊ शकतो आणि डेफिनेशन्ससुद्धा विचारले जाऊ शकतात प्रॅक्टिकलच्या एक्झाममध्ये. अशा प्रकारे हे जे सर्व स्पॉटिंग, मॅच द पेअर्स, फिलिंग द ब्लँक्स, ट्रू फॉल्स, डेफिनेशन या सर्वांचे मिळून 40 मार्क होऊ शकतात. हे जे प्रॅक्टिकल एक्झामचा पॅटर्न असेल तो तुमच्या कॉलेजवरती किंवा कॉलेजनुसार अवलंबून असेल किंवा कॉलेजनुसार तो चेंज होईल. त्याचप्रमाणे आपण अजून एक पॅटर्न पाहू, अजून एक प्रकारचा पॅटर्न येऊ शकतो स्पॉटिंग किंवा आयडेंटिफिकेशनसाठी 20 मार्क्ससाठी स्पॉटिंग येऊ शकतं. त्याचप्रमाणे ऑब्जेक्टिव्हसाठी 20 मार्क्स येऊ शकतात, अशा प्रकारे 40 मार्क्स टोटल होऊ शकतात. जर सगळ्यात सिम्पल जर एक्झामचा पॅटर्न आला तर अशा प्रकारे येऊ शकतो. आता ते त्या तुमच्या कॉलेजच्या टेक्निकल ॲनालिसिस किंवा जे टेक्निशियन असतील किंवा जे एक्झाम सेक्शन असेल त्यांच्यावरती अवलंबून असेल की ते किती मार्क्सला कोणतं क्वेश्चन काढू शकतात. तर आपण पाहूयात एक डेमो आपल्या प्रॅक्टिकल एक्झामिनेशनसाठीचा. तर आपण या डेमोमध्ये पाहणार आहोत स्पॉटिंग आयडेंटिफिकेशन 20 मार्क्ससाठी, मॅच द पेअर्स 5 मार्क्ससाठी, फिल इन द ब्लँक्स 5 मार्क्ससाठी, ट्रू ऑर फॉल्स 5 मार्क्ससाठी अँड डेफिनेशन 5 मार्क्ससाठी. तर आपण हा पाहूयात की या एक्झाम पॅटर्नवरती गुगल फॉर्मवरती कसा क्वेश्चन पेपरचा पॅटर्न येऊ शकतो. चला तर मित्रांनो पाहूयात कसा येऊ शकतो एक्झाम पॅटर्न. तर या ठिकाणी पहा, एक्सपेक्टेड डेमो फॉर सेमेस्टर फर्स्ट फायनल प्रॅक्टिकल एक्झामिनेशन. तर हे डेमो टेस्ट असणार आहे प्रॅक्टिकल एक्झामसाठी आणि ही तयार केलेली आहे हॉर्ट 111 हॉर्टिकल्चर या तुमच्या कोर्ससाठी. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या मिड सेमिस्टरनुसार तुम्हाला आता माहितीच असेल या ठिकाणी स्टुडंट्स नेम तुम्हाला टाकावं लागेल. या ठिकाणी मी एक्झाम्पलसाठी टाकतो आहे पण तुम्ही परीक्षेमध्ये तुम्हाला पूर्ण टाकावं लागेल आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकावा लागतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी कॉलेज नेम टाकावं लागतं. असंच तुम्ही नंतर नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं क्वेश्चन येईल. आता हे डेमो टेस्ट बेस ॲग्रिकल्चर स्टडी अँड गाईड या चॅनलतर्फे आणि या सर्व टीमतर्फे तयार केल्यामुळे या ठिकाणी आम्ही असा लोगो दिलेला आहे. या ठिकाणी तुमच्या कॉलेजचा किंवा विद्यापीठाचा लोगो येऊ शकतो. या ठिकाणी पहा, आयडेंटिफाय टूल अँड चूज करेक्ट ऑप्शन. या ठिकाणी तुम्हाला ओळखायचं आहे हे टूल कोणतं आहे आणि या ठिकाणी चूज करायचं आहे आणि हे असेल 2 मार्क्ससाठी. त्यानंतर दुसरं बघा पॉईंट, एक दुसरा क्वेश्चन येईल आयडेंटिफाय टूल अँड चूज करेक्ट ऑप्शन. या ठिकाणी तुम्हाला हे जे टूल आहे हे कोणतं आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आयडेंटिफाय टूल अँड चूज करेक्ट ऑप्शन थर्ड क्वेश्चन असेल 2 मार्क्ससाठी. हे जे टूल आहे हे कोणतं आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर
चौथा आयडेंटिफिकेशनला असेल हे जे टूल आहे हे कोणतं आहे तुम्हाला ओळखायचं आहे आणि तुम्हाला करेक्ट ऑप्शन यामधील निवडायचा आहे आणि तुम्हाला ते बरोबर लिहायचं आहे. त्यानंतर हे आयडेंटिफिकेशनला असेल आणि हे सुद्धा तुम्हाला बरोबर निवडायचं आहे जेणेकरून तुम्हाला 2 मार्क्स मिळतील. आणि या ठिकाणी बरोबर आन्सरवरती क्लिक करून त्या ठिकाणी पुढून नेक्स्ट करायचं आहे. या ठिकाणी पहा राईट यूज ऑफ कुदळी हे स्पॉटिंगसाठीच आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कुदळीचा यूज लिहायचा आहे. या ठिकाणी तुम्ही काय असेल ते टू डिगिंग सॉइल सरफेस किंवा लाईट सरफेस असं तुम्ही लिहू शकता. त्याप्रमाणे नेक्स्ट असेल ते राईट यूज ऑफ पिकॅक्सचा यूज तुम्हाला लिहायचा आहे 2 मार्क्ससाठी. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. हेच क्वेश्चन्स येतील असं मी गॅरंटी देऊ शकत नाही. त्यानंतर तुम्हाला स्पेडचा यूज लिहायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला 2 मार्क्स मिळतील. त्यानंतर स्पॉटिंगमध्येच फिल इन द ब्लँक्स ही विचारल्या जाऊ शकतात. डॅश डॅश इज यूज्ड फॉर ट्रिमिंग ग्रास एज अँड लॉन्स या ठिकाणी तुम्हाला बरोबर आन्सर लिहायचा आहे. हा एक्झाम्पलसाठी असल्यामुळे मी या ठिकाणी आन्सर देत नाही आहे. या ठिकाणी तुम्हालाही फिलिंग द ब्लँकसाठी येऊ शकतो स्पॉटिंगमध्ये. डॅश डॅश टूल यूज्ड टू कट लॉन ग्रास युनिफॉर्मली या ठिकाणी तुम्हाला जे योग्य असेल ते आन्सर द्यायचं असतं आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. अशा प्रकारे बघा स्पॉटिंगमध्ये तुम्हाला अशा प्रकारे इमेजवरून ते टूल ओळखण्यासाठी त्याचबरोबर फिलिंग द ब्लँकसाठी तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. ओके तर आपण दुसरा पाहूया मॅच द पेअरसाठी काय येऊ शकतं. या ठिकाणी पहा मॅच द पेअरसाठी 5 मार्क्ससाठी या ठिकाणी मी दिलेलं आहे. तुम्हालाही असं येऊ शकतं. या ठिकाणी तुम्हाला पिकॅक्स याचा मॅच द पेअरसाठी निवडायचा आहे. या ठिकाणी पहा लाईट डिगिंग हेवी डिगिंग ट्रिमिंग एज त्याचप्रमाणे विडिंग मेकिंग होल्स या 11वे जो क्वेश्चन आहे त्यासाठी हे जे आहेत हे ऑप्शन्स आहेत. या ठिकाणी तुम्हाला कोणतं ऑप्शन योग्य आहे ते निवडायचं आहे. ओके तर यामध्ये पहा पिकॅक्ससाठी काय असेल हेवी डिगिंग डिबलरसाठी काय असेल खुरपीसाठी काय असेल ग्रास शेअरसाठी काय असेल मेकिंग होलसाठी काय असेल हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. पण तुम्ही जर एकाच प्रश्नाचं एकसारखंच उत्तर तुम्ही सिलेक्ट केलं दोन प्रश्नासाठी तर या ठिकाणी एक तुम्हाला नोट येऊन जाईल प्लीज डोंट सिलेक्ट मोर दॅन वन रिस्पॉन्स पर कॉलम. तर तुम्हाला या ठिकाणी दुसरा ऑप्शन निवडायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. आणि हे 1 मार्क्सला 1 मॅच द पेअर्स असेल आणि त्याचे 5 मार्क्स होतील. त्यानंतर पहा स्टेट ट्रू ऑर फॉल्ससाठी क्वेश्चन कसा येऊ शकतो. बॉटनिकल नेम ऑफ अनियन इज एलियम सेपा हे ट्रू आहे का फॉल्स आहे तुम्हाला सांगायचं आहे. जस्ट सिलेक्ट करायचं आहे कोणतं बरोबर असेल ते. अशा प्रकारे हे जे क्वेश्चन येऊ शकतात ट्रू ऑर फॉल्ससाठी हे तुम्हाला ट्रू किंवा फॉल्स आहे का हे सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर डिफाईन फॉलोईंग डेफिनेशनवरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. या ठिकाणी बरोबर तुम्हाला डेफिनेशन लिहायला लागेल. जर तुम्हाला 1 किंवा 2 मार्क्सला जेवढं ते विचारलं असेल ते तुम्हाला बरोबर मार्क्स मिळवायचे असतील तर या ठिकाणी पहा जे ट्रान्सप्लांटिंग प्रूनिंग ट्रेनिंग प्रोपॅगेशन ग्राफ्टिंग त्याचबरोबर जे टर्म्स आहेत हॉर्टिकल्चरमधील त्या सर्वांची तुम्हाला डेफिनेशन येणं आवश्यक आहे. तर तुम्ही तुमच्या कॉलेजनुसार तुम्ही त्यांना पॅटर्न विचारून घ्या जेणेकरून तुम्हाला योग्यरित्या अभ्यास करता येईल. या ठिकाणी एक प्रकारचे असेही क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. पहा फिल इन द ब्लँकसाठी डॅश डॅश टूल इज यूज्ड टू कट लॉन ग्रास युनिफॉर्मली या ठिकाणी तुम्हाला बरोबर आन्सर फिल इन द ब्लँक्सचं लिहावं लागेल. अशा प्रकारे या ठिकाणी 5 क्वेश्चन्स मी दिलेले आहेत फॉर एक्झाम्पलसाठी. अशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिकल एक्झामसाठी सुद्धा हे प्रश्न विचारले जाऊ शकतात असे. तर मित्रांनो हे होते की तुमच्या प्रॅक्टिकल एक्झाम कशी होईल याच्यासाठीचा डेमो. तर मित्रांनो ही जी डेमो तुम्हाला द्यायचा असेल मॉक टेस्ट द्यावायची असेल तर तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या पुढच्या व्हिडिओच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही तुम्हाला लिंक मिळून जाईल. त्याचबरोबर तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन असाल तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा तुम्हाला ही लिंक मिळून जाईल. तर मित्रांनो ह्या ज्या मॉक टेस्ट असतात ह्या जर आवडल्या तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जी मॉक टेस्ट देता त्याच्या सर्वात शेवटच्या पेजवरती या ठिकाणी तुम्हाला लिंक दिसून येईल. त्या लिंकवर पटकन जावा आणि तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि इतरांपर्यंत शेअर करा विसरू नका.
तर मित्रांनो, ही होती की अशी माहिती की जेणेकरून तुम्हाला नक्की याचा फायदा होईल अशी मी आशा करतो. आता मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये नवीन माहितीसह, नवीन विषयासह. आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.